नमस्कार। एक महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलोत। अर्थात 3 दिवसापूर्वीच ही घटना घडलेली आहे। त्या घटनेचा जो काही मागोवा आहे हा मागोवा कोकणशाही घेत आहे। चेंदवन गावचे तलाठी किरण सोनावणे यांची कुडाळ तालुक्याबाहेर, फक्त कुडाळ तालुक्याबाहेर नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्याबाहेर बदली व्हावी अशी एकमुखी मागणी ही सरंबळवासियांकडून केली जाते। अर्थात या मागणीच्या मागे घडलेलं कारण सुद्धा हे तितकंच महत्त्वाचं आहे। हे कारण सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे। खरं तर चेंदवन गावचे तलाठी किरण सोनावणे यांनी सरंबळ गावात जाऊन एका वाळू व्यावसायिकाच्या पत्नीकडे 15,000 रुपयाची मागणी केली अशी तक्रार फिर्यादीनं एका अर्जाच्या माध्यमातून पोलीस स्थानकामध्ये दाखल केली। ही मागणी करत असताना स्वतःसाठी तसंच वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी ही पैशाची मागणी केली जाते अशा पद्धतीचं लिखाण देखील त्या अर्जामध्ये करण्यात आलंय। मुळात सरंबळ गावात तलाठी असताना चेंदवन गावच्या तलाठीनं त्या गावामध्ये येऊन म्हणजे दुसऱ्या गावाच्या हद्दीत जाऊन अशा पद्धतीने पैशाची मागणी करणं कितपत योग्य आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा या एकूणच घटनेच्या निमित्तानं समोर येतोय। याबाबत चौकशी होणं कुठेतरी गरजेचं आहे। एका गावचा तलाठी दुसऱ्या गावाच्या हद्दीमध्ये जातोय, अर्थात हा जात असताना यांना कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वरदहस्त होता का हे सुद्धा खऱ्या अर्थानं आताच्या घडीला चौकशीमधनं समोर येणं गरजेचं आहे। कारण की हे फक्त हा मुद्दा एका गावाचा नसून हा मुद्दा ठिकठिकाणी ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं कामं सुरू आहेत त्या प्रत्येक गावाचा संबंधित विषय, त्यामुळे याबाबतची चौकशी होणं गरजेचे अशी मागणी ही सरंबळवासियांकडूनच केली जाते। संबंधित तक्रारदार महिलेशी देखील गैरवर्तन केल्याप्रकरणी तलाठी किरण सोनावणे यांच्याबाबत विनयभंगाचा गुन्हा पोलीस स्थानकामध्ये दाखल आहे। खरं तर हे जे कारण आहे हे मुळात महसूल प्रशासनाला कलंकित करणार आहे। महसूल प्रशासनातील एका कर्मचाऱ्यावरती विनयभंगाचा गुन्हा नोंद होणं हे खरंच महसूल प्रशासनासाठी कुठेतरी कलंकित करणार आहे। या ठिकाणी मुद्दामून मी अधोरेखित करतो। याबाबत कुठेतरी सरंबळवासियांनी स्थानिक नेते मंडळींसहित सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी असतील, जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, कोकण आयुक्त, उपविभागीय अधिकारी कुडाळ मालवण, त्याचप्रमाणे कुडाळचे तहसीलदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पालकमंत्री, त्याचप्रमाणे महसूल मंत्री यांना निवेदन देऊन त्यांचं लक्ष देखील वेधलेलं आहे। परंतु आता या घटनेला 3 दिवस झालेत। 3 दिवसाअखेरीस तलाठी किरण सोनावणे यांची काही अद्यापही बदली झालेली नाहीये। एकूणच या कृतीकडे कुठेतरी प्रशासन असेल आणि शासन असेल यांनी लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की हा मुद्दा सुद्धा तितकाच गंभीर आहे। अशा पद्धतीची विनंती आणि प्रतिक्रिया जी ही सरंबळवासियांकडून व्यक्त केली जाते। खरं तर प्रशासकीय स्तरावरून सोनावणे यांच्या बदलीबाबत अजून कुठलीही कार्यवाही किंवा स्पष्टता करण्यात आलेली नाहीये। त्यामुळेच का होईना माझं तुम्ही काहीच करू शकत नाही, मी अजित पवार यांचा माणूस आहे असं छाती ठोकपणे किरण सोनावणे सरंबळवासियांना सांगतायत। अशा पद्धतीची माहिती लेखी अर्जाद्वारे मगाशी मी बोलल्याप्रमाणे ज्या सर्व वरिष्ठांना पाठवलेत निवेदनं, या निवेदनामध्ये अशा पद्धतीची माहिती देखील या वरिष्ठ स्तरावरती सरंबळवासियांकडून पाठवण्यात आली। खरं तर याबाबत सर्वांना दिलेल्या लेखी पत्रात या सर्वाचा उल्लेख करण्यात आलाय। प्रशासनावर सरंबळवासियांनी केलेल्या मागणीचा विषय गांभीर्यानं घेत सोनावणे यांच्या मागणीला एकूणच सोनावणे यांची बदली व्हावी या मागणीला प्रशासनानं तातडीनं प्रतिसाद देणं गरजेचं आहे। कारण या मागणीला प्रतिसाद देणं म्हणजेच आपल्या एकूणच महसूल प्रशासनावरती लागलेला कलंक मिटवणं हा त्याचा अर्थ होतोय। अशा पद्धतीची प्रतिक्रिया सरंबळवासियांकडून व्यक्त केली जाते। प्रशासन सरंबळवासियांच्या मागणीला किती तातडीनं प्रतिसाद देतोय की हे सुद्धा प्रकरण अर्थात केराच्या टोपलीत टाकलं जातंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।